अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. आजच्या या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाची तयारी, उत्तम नियोजन या ठिकाणी केल्याबद्दल मी उदय सामंत असतील, रवींद्र चव्हाण असतील, रवी फाटक असतील, आपले सर्व आमदार खासदार या सगळ्यांचं, केसरकर असतील, सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. कारण हा जिल्हा तसं बघायला गेलं तर छोटा जिल्हा आहे, पण या छोट्या जिल्ह्यामध्ये 50,000पर्यंत लाभार्थी नेण्याची किमया जादू आपण सगळ्यांनी केलेली आहे. हे याचं वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमाचं. आणि म्हणून सरकार आणि नागरिक, प्रशासन आणि जनता यांच्यातलं अंतर मिटवून टाकण्यासाठी शासन आपल्या दारी संकल्पना मी आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या मंत्रिमंडळाने आखली. आणि आज जर आपण पाहिलं की 13 मे रोजी पाटण इथं सुरुवात झाली. पाटण इथं सुरुवात झाल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये टप्प्याटप्प्याने हा आपण कार्यक्रम राबवतोय. रत्नागिरी, त्यानंतर कन्नड, कुडाळ असे कार्यक्रम या ठिकाणी एकापेक्षा एक पुढे वाढत चाललेले आहेत. आज जर आपण पाहिलं गडचिरोली सारख्या आदिवासी बहुल भागात देखील मोठ्या प्रमाणावर लाभार्थी आले. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी आज या व्यासपीठावर देखील बसलेले आहेत. हा कार्यक्रम या राज्याच्या इतिहासामध्ये असा पहिल्यांदा होतोय. एकाच छताखाली जे निर्णय घेतलेले आहेत, ज्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत, त्या एकाच छताखाली त्याचा लाभ मिळणार. आणि त्याला लागणारी कागदपत्र जी आहेत, दाखले आहेत, प्रमाणपत्र आहेत, ती देखील एकाच छताखाली देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून मगाशी राणे साहेबांनी उदाहरण दिलं की शासन हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे हे मानणाऱ्यापैकी हे सरकार आहे. आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट सांगायचे, शासनाने, मुख्यमंत्र्यांनी, मंत्र्यांनी लोकांना त्रास होईल असं करता कामा नये, त्यांना चक्रा माराव्या लागता कामा नये, त्यांना खेटे मारावे लागता कामा नये, अशा प्रकारचं काम केलं पाहिजे. आणि तो आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी ही संकल्पना राबवतोय. याचा अभिमान आम्हाला आहे. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद लाभतोय. लोकांना लाभ मिळत आहेत. आज माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 76 कोटी रुपये या योजनांच्या माध्यमातून एकाच छताखाली वाटले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत या गेल्या 10-11 महिन्यामध्ये, ते जर पाहिले आपण तर राणेसाहेब या ठिकाणी मिडबाव गजबादेवी मंदिर परिसर असेल 25 कोटी, रेडी वेंगुर्ला देवी माऊली मंदिर 2.5 कोटी, असे अनेक जर आपण पाहिलं, पर्यटन आहे, भराडी मंदिर असेल, इतर जी काही स्वदेश दर्शन योजना असेल, सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय इमारत असेल, असं बॅरिस्टर नाथ पै स्मारक असेल, असं जर आपण पाहिलं तर गेल्या 10-11 महिन्यामध्ये आपल्या सरकारने एकूण सर्व योजना 679 कोटी रुपयाला मान्यता दिलेली आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.